गोकुळ सोबत गोकुल। उपजिल्हा रुग्णालय कृती समिती सावंतवाडी, अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्ग आणि सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने आणि सावंतवाडी नगर परिषद यांच्या सहकार्याने आयोजित जिल्हास्तरीय जनता आरोग्य दरबाराचे आयोजन उद्या करण्यात आले। नगर परिषदेच्या बॅरिस्टर नाथपै सभागृहात सकाळी 10 ते 1 या वेळेत आयोजन करण्यात आले असून प्रशासकीय अधिकारी देखील उपस्थित राहणार आहेत। सिंधुदुर्गातील पीडित, वंचित आणि त्रासिक जनतेने मोठ्या संख्येने आपल्या लेखी तक्रारी आणि आवश्यक पुराव्यांसह उपस्थित राहावं असं आवाहन सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय कृती समितीचे NB रेडकर यांनी केलं आहे। जनता आरोग्य दरबार करण्यामागचा उद्देश असा आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी आरोग्य यंत्रणेमध्ये जनतेला जे काही अनुभव येतात ते अत्यंत विदारक असल्यामुळे हा जनता आरोग्य दरबार हा उपक्रम घेण्याचं आम्ही सर्वानुमते ठरवण्यात आलेलं आहे। या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यामध्ये विविध रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालय यामध्ये जे काही अनुभव येतात ते जनतेने कथन करावे, ते शासन प्रशासनासमोर मांडावे आणि शासन प्रशासनाला ते लक्षात येऊन ही आरोग्य यंत्रणा सुधारावी हा यामागचा उद्देश आहे। हा उपक्रम राबवत असताना हा उपक्रम करमणुकीचा नाही किंवा तो जसा सिनेमा पिक्चर असतात त्याप्रमाणे हा कार्यक्रम नाही। हा कार्यक्रम थेट जनतेच्या जीवाशी जोडलेला असल्यामुळे जनतेने या कार्यक्रमाला उत्स्फूर्त पाठिंबा देऊन हा कार्यक्रम जास्तीत जास्त यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे। तसेच आपण पत्रकार बांधव आहेत, ह्या पत्रकार बांधवाने सुद्धा हा कार्यक्रम आमचा असा उद्देश घेऊन हा उपक्रम आम्ही राबवत आहोत। विविध रुग्णालयामध्ये जी शासकीय यंत्रणेमध्ये डॉक्टर नाही आहे, तिथला स्टाफ नाही आहे, तिथं कर्मचारी वर्ग नाही आहे, तिथं नर्स, त्याच्यानंतर तिथं मशिनरी नाही आहे। ही मशिनरी ह्या लोकांना मिळावी, इथल्या रुग्णांना इथेच इलाज करून या ठिकाणी त्यांचे निदान होऊन ते रुग्ण ठीक व्हावेत, बरे व्हावेत आणि घरी व्हावेत। इथल्या रुग्णांना गोव्यापर्यंत जाण्याचा वेळ येऊ नये। गोव्यामध्ये गेल्याच्या नंतर इथून सिंधुदुर्गमधून गोव्यामध्ये जाईपर्यंत सर्वसाधारणपणे प्रवासामध्ये ट्रॅफिकमध्ये त्याला 4 ते 5 तास लागतो। ह्या 5 तासामध्ये बराच कालावधी गेलेला असतो आणि त्यामध्ये असा रुग्ण दगावण्याची सुद्धा शक्यता आहे आणि ही दगावलेले रुग्णांची संख्या ही आकडेवारीने सुद्धा आम्ही येणाऱ्या उद्या 29 तारीखच्या जनता आरोग्य दरबारामध्ये आकडेवारीने आम्ही सर्वांसमोर सादर करणार आहोत। आमदार नितेश राणे, त्यानंतर आमदार दीपकभाई केसरकर, त्याचप्रमाणे निलेश राणे हे सगळे ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत। परंतु काल मंत्रिमंडळाची बैठक असल्यामुळे त्या बैठकीला कॅबिनेट बैठक असल्यामुळे त्या बैठकीला त्यांना तिथं हजर राहणं आवश्यक असल्यामुळे ते त्या बैठकीला गेले आणि म्हणून ते उद्याच्या कार्यक्रमाला नाही आणि म्हणून तो उद्याचा कार्यक्रम त्यांनी शिफ्ट केला आणि त्याऐवजी ते 30 तारीखच्या कार्यक्रमाला आमच्या ते उपस्थित आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी सर्वात महत्त्वाचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम उपजिल्हा रुग्णालय कृती समिती, अभिनव फाउंडेशन सावंतवाडी, सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आणि नगर परिषद सावंतवाडी यांच्या सहकार्याने जिल्ह्यातील 8,57,650 जी आपली लोकसंख्या आहे आणि त्यामधील जे पेशंट आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेच्या अंतर्गत असणारे विविध शासकीय यंत्रणा, त्यामध्ये सर्वात प्रथम शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ओरोस, जिल्हा सामान्य रुग्णालय, सिंधुदुर्गातील 4 उपजिल्हा रुग्णालय, 8 ग्रामीण रुग्णालय, 38 प्राथमिक आरोग्य केंद्र, 248 उपकेंद्र, 4 जिल्हा परिषद दवाखाना आणि 8 आपला दवाखाना, ह्या सगळ्या सेटअपमधून जी आपल्या जिल्हावासियांना जी आरोग्य यंत्रणा जे सेवा देतात मूलभूत, त्यामध्ये प्रचंड तफावत आहे आणि आपली ही शासकीय यंत्रणा नक्कीच व्हेंटिलेटरवर आहे असं जबाबदारीने या ठिकाणी म्हणता येईल। कोरोना 2019 मध्ये ज्यावेळेला आला त्यावेळेला आपली ही शासकीय सगळी यंत्रणा उघड्यावर पडली
आणि तेव्हापासून आजपर्यंतचा जवळपास शासकीय आकडा हा 7,500 पेक्षा जास्त लोक ही त्या निष्क्रिय आरोग्य यंत्रणेमुळे आमच्या कुटुंबातील सदस्य आम्हाला गमवावा लागला. आम्ही जो जिल्हास्तरीय जनता आरोग्य दरबार जो भरवलेला आहे हा नागरिकांनी नागरिकांच्या भल्यासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांचे प्राण वाचण्यासाठी, जे आजही सावंतवाडीमध्ये उपजिल्हा रुग्णालय ज्यावेळेला कॅज्युलिटीमध्ये आमचा एखादा पेशंट त्या ठिकाणी जातो त्यावेळी त्या पेशंटला अटेंड करायला सुद्धा 1.5 ते 2 तास लागतात. आणि काही पेशंट तर मागच्या वर्षभरामध्ये तो अटेंड न केल्यामुळे काही मेलेले आहेत, दगावले. मोठा प्रॉब्लेम जो सावंतवाडी वासियांना, वेंगुर्ला वासियांना आणि दोडामार्ग वासियांना सतत भेडसावतो की आमच्याकडे डॉक्टरांच्या रिक्त जागा, इतर जे कंत्राटदार कर्मचारी, ही जी काही तफावत आहे यामध्ये प्रचंड त्रास आपल्या स्थानिक लोकांना होतोय. नाईलाजाने ज्यावेळेला गोव्यामध्ये जावं लागतं त्यावेळेला तिथे आम्हाला अमानुष वागणूक मिळते. तिथं काही वेळेला 3-3 तास पेशंट बाहेर ठेवला जातो आणि पेशंटला अटेंड केलं जात नाही. या संदर्भात लवकरच गोव्याचे जे आरोग्यमंत्री आहेत, कर्नाटकचे आरोग्यमंत्री आहेत, यांना सुद्धा आमच्या कृती समिती मार्फत आम्ही पत्रव्यवहार भविष्यामध्ये करणार आहोत. 2-3 अडचणी फक्त मी या ठिकाणी नमूद करतो आणि आपल्या सर्वांना माहिती देऊ इच्छितो की उद्याच्या जिल्हास्तरीय आरोग्य जनता दरबारसाठी सन्माननीय नामदार आरोग्यमंत्री आबिटकर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सार्वजनिक आरोग्य विभागाचे प्रधान सचिव, अतिरिक्त सचिव यांना आम्ही पत्र दिलेली आहेत आणि मंत्रालय स्तरावरून 1-2 अधिकारी उद्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आबिटकर साहेबांचे जे खाजगी सचिव आहेत श्रीयुत मगर साहेब यांच्या सूचनेनुसार आरोग्य उपसंचालक श्री दिलीप माने साहेब, जिल्हा शल्य चिकित्सक श्रीयुत श्रीपाद पाटील साहेब, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सई धुरी मॅडम आणि संपूर्ण शासकीय यंत्रणा, जिल्हाधिकारी मॅडम सहित ही सगळी शासकीय यंत्रणा उद्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तमाम जिल्हावासियांना आम्हाला आवाहन करायचं आहे की तुम्हाला अनेक महिन्यामध्ये, अनेक वर्षात जे काही प्रॉब्लेम्स आलेले आहेत, तुमच्या ज्या अडचणी आहेत, तुमच्या समस्या, मागण्या ह्या लेखी स्वरूपात जिल्हाधिकारी महोदय, पालकमंत्री महोदय आणि आरोग्यमंत्री महोदय यांच्या नावाने 3 वेगवेगळे अर्ज तयार करून आवश्यक त्या पुराव्यासहित त्याच्या झेरॉक्स प्रतीसह उद्या सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंत आपण बॅरिस्टर नागपै सभागृह, नगर परिषद सावंतवाडी यांच्या हॉलमध्ये आपण उपस्थित राहावं. प्रत्येक पेशंटला, नागरिकाला त्या ठिकाणी आपला मुद्दा मांडण्याची संधी मिळेल, त्याची नाव नोंदणी रीतसर त्या ठिकाणी करण्यात येईल आणि उद्याच्या दिवसात जिल्हा स्तरावरचे मॅक्झिमम प्रॉब्लेम ते सोडवता येतील ह्या दृष्टीनं आमचा सगळ्यांचा उद्या प्रयत्न राहील. लवकरच आरोग्यमंत्री सुद्धा आपल्या ह्या सिंधुदुर्गमध्ये स्वतः व्हिजिट करणार आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने त्या दौऱ्याची सुरुवात सुद्धा उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी इथूनच होणार आहे. त्यानंतर ते ओरोसला पुढे सदिच्छा भेट देतील. अभिनव फाउंडेशन सावंतवाडीतर्फे जी कोर्ट केस चालू आहे गेली 10 ते 13 वर्ष, त्यामध्ये सुद्धा ज्या काही त्रुटी अभिनव फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी, याचिकाकर्त्यांनी ज्या दाखवून दिलेल्या आहेत कोर्टाच्या समोर, त्या बाबतीतही नक्कीच काहीतरी सकारात्मक निर्णय पुढच्या तारखेला त्या सन्माननीय जज साहेबांच्या समोर ते स्वतः घेणार आहेत असं आश्वासित त्यांनी आम्हाला केलेलं आहे. यापूर्वी एक तज्ज्ञ समिती आपल्या इथे सिंधुदुर्गामध्ये इथे आलेली होती आणि आरोग्य विभागाचे सचिव श्रीयुत वीरेंद्र सिंग साहेब ते स्वतःही या ठिकाणी व्हिजिट करून गेलेले होते. ह्या सगळ्याचा परिपाक आम्हाला एवढंच अपेक्षित आहे की संविधानामध्ये अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य ह्या बाबतीमध्ये सिंधुदुर्गवासियांना चांगल्यात चांगली सुविधा आम्हाला मिळावी. अगदी 50 किलोमीटरच्या आतमध्ये बांबोळी हॉस्पिटल असेल, अजिलो, पेडण्याचं नवीन हॉस्पिटल असेल, जर गोवा आधुनिक पद्धतीने उपचार पद्धती चालू करतो तर आमच्या सिंधुदुर्गात 70-75 वर्ष झाली तरी अजून आम्हाला झगडावं लागतं, संघर्ष करावा लागतो. तरी खूप खेदाची बाब आहे. नागरिकांनी नागरिकासाठी भरवलेला जिल्हास्तरीय जनता आरोग्य दरबारात आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.